तुमचं नाव? माझं नाव अमोल चंद्रकांत मोरे. तुम्ही कुठून आलात? आम्ही महाराष्ट्र मुंबईमधून आलो. ॲडव्हेंचर एम आमची ही कंपनी आहे. जी कंपनी महेश शिंदे म्हणून चालवतात, त्यांची स्वतःच्या. ओके. तुम्हाला लोकोत्सवला तुम्ही पहिल्यांदा आहेत की याच्या? नाही, आज आम्ही 13 वर्ष लोकोत्सवमध्ये येतच आहोत पारंपरिकप्रमाणे. दरवर्षी येतात. दरवर्षी. मग तुमची ॲक्टिव्हिटीच्या म्हणजे तुम्ही सेफ्टी कशी प्रोव्हाइड करतात? आम्ही सेफ्टी म्हणजे ॲक्च्युअल कसं झालं आहे, आमचं जिप लाईन असते. तुम्ही बघतात आता आपली रिव्हर क्रॉसिंग आहे. रिव्हर क्रॉसिंगला आम्ही जे काही बिले दिलेलं आहे, हा बिले आहे आणि हा आमचा बिले पर्सन आहे, जो आपल्याला इथे ह्या लुकने ह्याला कॅराबिनर बोलतात, ह्याने टक करतो. जो पर्सन येतो त्याला आम्ही टक करतो. त्याचे पाय ह्याच्यामध्ये सोडून आम्ही हे जे काय आमची ही आहे रोप आहे, त्याच्या साह्याने आम्ही त्याला बिले देतो. बिले प्रोव्हाइड करतो. बिले आमच्याकडेच असतात, जेणेकरून तो जेव्हा जातो तेव्हा आम्ही स्लोमध्ये त्याला सोडत जातो. म्हणजे भीती काही नाही? भीती काही नाही. ॲक्च्युली त्यांनी दोन्ही हात सोडले तरी काही फरक नाही पडत, कारण आपण त्याला हार्नेस घालतो. हार्नेस कमरेपासून पायाला असतात आणि पूर्ण, आणि चेस्ट आपली वरच्या साईडला असते, त्यामुळे काही फरक नाही पडत. त्यांनी दोन्ही हात हे करून आरामात जाऊ शकतात. तुम्हाला लोकोत्सव हा इव्हेंट जो आहे हा तुम्हाला कसा वाटला? हा इव्हेंट एवढा सुंदर आहे की त्याकरिता आम्ही दरवर्षीप्रमाणे, आता बोललात ना तुम्हाला मी की 13 वर्ष आम्ही येतो. आम्हाला एवढं वाटतं की सरांनी ज्याप्रमाणे आपुलकीने आम्हाला बोलवतात आणि ज्याप्रमाणे आम्हाला इथे राहण्याची सोय, खाण्याची, म्हणजे जस्ट आपण जिकडे भेटत नाही त्याप्रमाणे इथे इतकी सुविधा छानपैकी प्रोव्हाइड केली जाते की आम्हाला बरं वाटतं. त्यामुळे आम्ही दरवेळेप्रमाणे पहिलं सरांना फोन करतो की आहे की नाही, आणि त्यांची कळले की पहिलं येऊन आम्ही एक दिवस आधी येऊन सेटअप पूर्ण तयार करतो. ओके. म्हणजे सरांचा पण तुमच्यावरती जो ट्रस्ट आहे तो एवढा आहे की तुम्हालाच बोलावतो? अरे, सरांचा आमच्यावर पहिल्यापासून ट्रस्ट असल्यामुळे पटकन बोलवतात आम्हाला, आणि म्हणून आम्हाला इतका अभिमान आहे की आम्ही आल्यावरती एवढं खुश असतो ना की त्याप्रमाणे मग आम्ही आमच्याच घराप्रमाणे राहतो आणि वातावरणाप्रमाणे वागतो. गोवा कसा वाटला? गोवा एकदम छान आहे, आणि सरांचा स्वभाव तर खूप सुंदर आहे. कधीही ओळख दाखवतात. आता जरी आले तरी कसे आहात, सगळे बरे आहेत ना, याप्रमाणे माझे विचारपूस होते. ओके. आणखीन याच ॲक्टिव्हिटीज आहेत की आणखीन पण? नाही, आपल्या आहेत ना. मी तेच बोलतो. आपला हा रिव्हर क्रॉसिंग आहे, हाच बाजूला दिसतोय, ह्याला बर्मा ब्रिज बोलतात. ह्याचे लूप केलेले आहेत. हा बर्मा ब्रिज आहे. तो आपण बघताय तो कमांडो आहे त्या साईडला. हा कमांडो आहे. ही लॅडर आहे. इथे तुम्ही खाली गेलात तर लॅडर बघू शकता. त्याच्यानंतर आपण रायफल शूटिंग ठेवलेली आहे, आर्चरी ठेवलेली आहे, आणि तिथे जिपलाईन ठेवलेली आहे. जिपलाईन 2 प्रकारे आहे आणि नेट पण आहे. या पद्धतीने आपल्या सगळे ॲक्टिव्हिटीज आहेत, ज्या सगळ्या काय आपण सेफ्टी प्रिकॉशन पकडून आपण त्याप्रमाणे ॲक्टिव्हिटीज करतो. मग हा लोकोत्सव संपल्यानंतर तुम्ही पुन्हा घरी निघणार, तिकडे तुमचं कुठे ॲक्टिव्हिटीज आहेत? ॲक्च्युली आमच्या तिकडे कसं आमचा सतत कॅम्प होत असतात. आता आम्ही इथे 3 दिवस जरी असलो तरी आमच्या तिकडे काही पर्सन्स आहेत जे ॲक्टिव्हिटीज करत राहतात. आता इथून जसं आमचं 5 तारखेला, म्हणजे आता आपलं बोलतात ना 8 तारीख आहे, 8 तारखेला जसं झाल्याच्यानंतर आम्ही लगेच हे वाइंड अप करणार, म्हणजे सगळं पॅकअप करणार. येतात GNH.